ह्या रात्रीच्या शिळ्या पोळ्या आहेत, आपण यांचा चुरमा बनवणार आहेत। चुरमा इतका छान लागतो ना, असं आपण बारीक आता याचं बारीक हे करून टाकू, चुरा करून घेऊ पोळ्यांचा। असा हाताने बारीक चुरा करायचा। तुम्हाला जर वाटलं तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकतात तुम्ही, तुम्ही हाताने पण छान, कारण मऊच असतात ना त्या रात्रीच्या पोळ्या। A few moments later. हे पहा आपलं पोळ्यांचा बारीक असं चुरा करून घेतलाय। रात्रीच्या पोळ्या होत्या ना शिळ्या पोळ्या, त्यांचा असं बारीक चुरा केला आहे। आता आपण त्याचा चुरमा बनवू। आपण रात्रीच्या शिळ्या पोळ्यांचा चुरमा करतोय आता। हे पहा आता चुरमा करण्यासाठी मी इथे 1.5 पळी तेल टाकते। 1.5 पळी म्हणजे साधारण 4 ते 5 टेबलस्पून छोटे। तेल तापलं की मग आपण त्याच्यात जिरं टाकायचं। जिरं तापलं का मग आपण त्याचे शेंगदाणे थोडे असे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, शेंगदाणे टाकायचे। हे पहा शेंगदाणे असे भाजून झाले ना की मग त्याच्यात आपण कांदा टाकू। कांदा असा छान गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा आहे। थोडंसं आपण लसूण ठेचून घेतला आहे, लसूण टाकायचं आहे। 4-5 पानं कढीपत्त्याची टाकायची। एवढे सगळे जिन्नस घातले ना की वाटणारही नाही की हा शिळ्या पोळ्यांचा काला आहे। चुरमा बनवला आहे आपण त्याचा, खूप छान लागतं, टेस्ट पण मस्त लागते, आवडीने खातात सगळे। त्याच्यात आपण आता थोडासा टमाटर टाकायचा आहे। 1 छोटा टमाटा घेतला आहे मी। कांदा जरा जास्त घ्यायचा म्हणजे छान लागतो। टमाटा असं छान असं मऊ द्यायचं आहे तेलामध्ये, कांदा आणि टमाटा। हे बघा आता आपलं कांदा आणि टमाटा हे छान मऊ झालं आहे मस्त दिसते। आता आपण याच्यात लाल तिखट टाकू। एक चमचा लाल तिखट, छोटा टेबलस्पून। अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ। आपल्या पोळ्यांमध्ये पण मीठ असतं म्हणून परत व्यवस्थित टाकायचं आहे थोडंसं। आता आपण ज्या ह्या शिळ्या पोळ्या चुरून घेतल्या आहेत बारीक, ते टाकायचं आहे। आता त्याचा चुरमा टाकायचा, पोळ्यांचा जो आपण शिळ्या पोळ्यांचा चुरमा करून घेतला आहे तो टाकायचा आता। मस्त छान कुरकुरीत होतो, खूपच छान लागतो, करून बघा तुम्ही पण। आता आपण त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू त्याच्यामध्ये।
छान याला असं 3-4 मिनटं मस्त परतवून घ्यायचं. छान मस्त कुरकुरीत होतो छान. हे पहा इथं आपला चुरमा तयार झाला आहे. हे पहा आपलं इथे चुरमा तयार झाला आहे, शिळ्या पोळ्यांचा चुरमा. तुम्ही पण करून बघा रात्रीच्या शिळ्या पोळ्यांचा चुरमा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे. असं लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.